पारंपरिक गुन्हे म्हणजे खंडणी, मारामारी, फसवणूक करणे, मर्डर करणे, अशा पद्धतीचे गुन्हे, अपहार करणे, अशा पद्धतीचे गुन्हे. आणि आता नवीन जी पद्धत सुरू झालेली आहे ते म्हणजे सायबर गुन्हे. आता सायबर गुन्हे म्हणजे काय, तर जसा काळ बदल केला तसं गुन्ह्याचं स्वरूप सुद्धा बदल केलेलं आहे. पूर्वी एक काळ असा होता की पारंपरिक गुन्हे पद्धतीने आपण जे सांगितले आपण त्या पद्धतीने गुन्हे झाले. परंतु आता जो काळ आहे हा काळ इंटरनेटचा काळ आहे, मोबाईलचा काळ आहे. आताच्या काळामध्ये भारतामध्ये असं कुठलं गाव नाही की ज्या ठिकाणी इंटरनेट पोहोचलेलं नाही आहे आणि ज्या ठिकाणी मोबाईल पोहोचलेलं नाही आहे. जगात सगळ्यात जास्त वापरकर्ते जे आहेत, मोबाईल वापरकर्ते, ते भारतामध्ये आहे. तर मोबाईलच्या माध्यमातून आणि इंटरनेटच्या माध्यमातून, संगणकाच्या माध्यमातून जे काही गुन्हे केले जातात, म्हणजे फसवणुकीचे असतील, ब्लॅकमेलिंगचे असतील किंवा म्हणजे कोणत्याही प्रकारचे जे काही गुन्हे केले जातात त्याला आपण सायबर गुन्हे म्हणतो. तर हे जे सायबर गुन्हे केले जातात त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, अनेक अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत की ज्याच्यातले काही पद्धती मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी, त्याची माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. तर एटीएम फ्रॉड हा एक सायबर गुन्ह्याचा प्रकार आहे. एटीएम फ्रॉड, डेबिट फ्रॉड. आता याच्यामध्ये फार सुशिक्षित लोक सुद्धा फसतात. अगदी पोलिसांना सुद्धा बऱ्याच वेळा यामध्ये टोला बसलेला आहे, त्याची फसवणूक झालेली आहे. एखादा कोणतरी ऍप्लिकेशन केलेलं असतं आणि क्रेडिट कार्ड त्याच्या घरी येतं आणि ते क्रेडिट कार्ड आल्या दुसऱ्या मिनिटात तुम्हाला फोन येतो की आम्ही एसबीआय कार्ड म्हणून बोलतोय आणि आम्हाला तुमचं कार्ड चालू करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला मी पिन पाठवणार. तो ब्लॅक वेबसाईटमध्ये असे बराच डाटा विकला जातो. त्याच्याकडे डाटा असतो, तो तुम्हाला फोन करणार, तुम्हाला घाबरवतो. पहिला काय म्हणतो, तुम्हाला घाबरवतो. कसं घाबरणार, त्याचे वेगवेगळे टॅक्सेस असतात. तो तुझं कार्ड बंद होणार आहे, बघ तुझं एटीएम कार्ड बंद होणार आहे, तुझं डेबिट कार्ड बंद होणार आहे, नाही तर तुझं गुगल पे अकाउंट बंद होणार आहे. काहीही सांगा, काहीही बदलावून करा. तुम्ही ज्याच्यावर डिपेंड आहे ती गोष्ट तुमची बंद होणार असं ते सांगितलं. आता ही नवीन पद्धतीने काय चालू केलेल्या लोकांनी काही थांबणार आणि काय करतात की तुमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले बेकायदेशीर असे प्रॅक्टिकल गुन्हे घडले. आमच्या वेगवेगळ्या पोलिसांमध्ये गुन्हा दाखला आहे, मान्यामध्ये गुन्हा दाखला आहे. आणि अगदी शिकलेले लोक, असे नेमके अशिक्षित लोक नव्हे, अगदी शिकलेले ऍडव्होकेट, चांगल्या मोठ्या पदावर काम केलेले लोक, सुशिक्षित सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, हे सुद्धा या अशा गोष्टीला बळी पडले. आणि बाकी लोकांनी भरपूर मोठ्या रकमाला 50-50 लाख, 7-7 लाख रुपयाला बळी पडले. आता हे काय झालं, याला कसं केलं पाहिजे, डिजिटल अरेस्ट करतात. फोन करतात, डायरेक्ट त्यांची पद्धत असेल, फोन करतात आणि घरी आईने उचलले की तिला सांगतात की तुमच्या मुलीला आम्ही अरेस्ट केलेला आहे. हा एक प्रकार सांगतो, तुमच्या मुलाला आम्ही अरेस्ट केलेला आहे आणि त्याला आम्ही आता अरेस्ट करून कोर्टात आम्ही त्याला जेलमध्ये टाकतो. म्हणजे आई घाबरते तुम्ही काय करावं पैसा कामाला आहे, मग ते काय म्हणावं करा, मग तुम्हाला आम्ही एक लिंक पाठवतो, त्या अकाउंटवर तुम्ही पैसे भरा, मग आम्ही तुमच्या पोराला अरेस्ट करत नाही किंवा आम्ही त्याला नोटीस देऊन सोडतो, असं काही सांगा. हा एक प्रकार असतो. आता डिजिटल अरेस्ट म्हणजे काय आहे, तर तुम्हाला ते काय सांगणार, अजून एक प्रकार आहे त्यामध्ये. तुम्हाला ते काय सांगणार की तुम्हाला आम्ही सीबीआयचे लोक आहोत, कुठल्या काही एजन्सीचं नाव घ्या, आम्ही एटीएसचे आहोत, आम्ही सीबीआयचे आहोत, आम्ही नॅशनल पोलीस स्टेशनचे आहोत, पुढे आम्ही कुठल्या सिंगलचे आयडीचे आहोत, आयडी म्हणून बोलतोय. आम्ही तुम्हाला ते व्हॉट्सअपला फोटो पाठवणार, खोटे फोटो, खोटे आय कार्ड, खोटे कागदपत्र, सगळं फोटो पाठवतो, फोटो बँक स्टेटमेंट, सगळं फोटो पाठवतो, सगळं फोटो. आणि काय म्हणणार तुम्हाला की मी सीबीआय मधून बोलतो, तुम्हाला कॉल करणार तुम्ही असा माझ्याकडे एक कॉल झाला, मला महाराष्ट्र पोलीस मधून बोलतोय किंवा सीआय मधून बोलतोय, सीबीआय मधून बोलतोय मला, आणि तुमच्या विरुद्ध वॉरंट निघालेला आहे, तुम्हाला अटक करणार आम्ही आता. आणि आम्ही अटक केली तर तुमच्या अप्रूव्ह झाला, तुम्ही 4 वर्षाच्या जेलमध्ये बाहेर पडणार नाही. तुमच्या बँक अकाउंटला एका व्यक्तीनं आतंकवाद्यांचे पैसे टाकलेले, असं सांगणार तुम्हाला. काय सांगणार, आतंकवाद्याने तुमच्याकडे पैसे टाकलेले आणि तुमच्या अकाउंटमध्ये इलिगल ऍक्टिव्हिटी झालेली आणि तुम्ही संपूर्ण पैसे ट्रान्सफर केलेले, बँक मध्ये केलेले आहे आणि तुम्हाला आम्ही आता अरेस्ट करणार आहोत. आणि तुमच्या आम्ही सगळे बँक अकाउंटमध्ये आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट करावं असं म्हणलं. तुम्हाला आम्ही डिजिटल अरेस्ट केलेलं आहे, तुमच्या सगळे बँक अकाउंट आम्ही फ्रीज करणार, तुमचे एटीएम कार्ड फ्रीज करणार, सगळं काही फ्रीज करणार आणि तुम्हाला आम्ही डिजिटली अरेस्ट केलं असं सांगा. तो व्यक्ती घाबरतो. तर डिजिटल अरेस्ट नावाचा कुठलाही प्रकार नाही आहे, हे पहिला तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. डिजिटल अरेस्ट नावाचा कोणताही प्रकार नाही, किंवा कोणी व्यक्ती कुठल्याही नावानं तुम्हाला आम्ही अरेस्ट करतो, तुम्हाला आम्ही आता आमच्याकडे एक आहे का पसरा त्याच्यावरती एक्साइज डिपार्टमेंट, एक्साइज नाही टॅक्स विभागामध्ये काम करणारी मुंबईमधील व्यक्ती, अधिकारी म्हणून रिटायर झालेली व्यक्ती
आहे त्यांचं, त्यांना ते असं सांगितलं, काय सांगितलं की नरेश गोयल विमान कंपनीचे पूर्वीचे मालक त्याचे मालक त्यांनी तुमच्या अकाउंट पैसे टाकलेले आहेत आणि लोकांना फसवलेलं आहे आणि अनेक कोटींचा रुपयांचा व्यवहार तुमच्या अकाउंटमध्ये दिसतोय आणि तुम्हाला आता अरेस्ट करणार आहे, असं करणार तसं करणार आहे, त्याला नोटीस पाठवली आणि तुम्हाला आम्ही काय करतो, याचं तुम्हाला वाचत असेल तुला समोर काय आम्ही तुम्हाला आरबीआयचे एक अकाउंट देतो, त्या आरबीआयच्या अकाउंटमध्ये आम्ही संस्थेतून पैसे टाकतो आणि थोडं त्याच्या अकाउंटमधून 13 लाख 12 लाख 80,000 रुपये त्याच्या अकाउंटमधून काढून देतो. असे प्रकार होतात. तर असं कुठले डिजिटल आहे किंवा आलेला असा कुठलाही प्रकार नसतो, हे तुम्ही समजून घ्या. कुठल्याही व्यक्ती तुम्हाला फोन केला, कुणीही फोन केला, मी बँकेतून बोलतोय, मी इकडून बोलतोय, मी तिकडून बोलतोय, त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. आपण स्वतः जायचं बँकेमध्ये जाऊन खाते करून घ्यायची, हे तुम्ही लक्षात घ्या. आता तिसरा प्रकार काय आहे, असे बरेच प्रकार आहेत की कोणाला लागतो तुम्हाला 2 तास लागतील आपल्याकडे वेळावर मी तुम्हाला जे महत्वाचे गोष्टी आपल्याकडे चालू आहेत आणि यांची कार्यक्रमाची पद्धत आहे हे समजून घ्या. तिसरा एक प्रकार काय आहे की तुम्ही आता ऑनलाईन काही सर्च मारला गेला ना की तुम्हाला फ्रॉड सापडणार. फ्रॉड वेबसाईट, फ्रॉड, सगळं फ्रॉड. आता एखाद्या मध्यंतरी ऑनलाईन बस तिकीट काढण्यासाठी त्याने ते हे केलं रजिस्ट्रेशन वगैरे, हे सगळं फ्रॉड. त्याला ऍप डाउनलोड करायला लावून त्यांनी ते ऍप डाउनलोड कुठल्याही अननोन व्यक्तीकडून पाठवलेली लिंक त्याच्यावर क्लिक करून कुठल्याही एपीके म्हणजे जे गुगलवर नसतात ऍप्लिकेशन, जे असे वाया दुसऱ्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम या माध्यमातून जे ऍप येतात त्याला आपण म्हणतो एपीके. हे जे एपीके फक्त ते डाउनलोड केल्यानंतर काय होतंय की तुम्ही डाउनलोड केला की तुम्ही आपण कुठले ऍप डाउनलोड केल्यानंतर त्याला परमिशन देतो. मग आपण आपल्या कॉन्टॅक्टची परमिशन देतो, आपल्या फोनची परमिशन देतो, आपल्या लोकेशनची परमिशन देतो. सगळे परमिशन दिल्यानंतर तुमच्या फोनची संपूर्ण इन्फॉर्मेशन त्या व्यक्तीला जाते. तुमचा फोन हॅक होतो. तुमचा फोन हॅक झाला म्हणजे काय करते, तुमचा प्रायव्हेट डाटा गेला, मग त्या डाटाला म्हणजे मॉर्फिंग करणार. मॉर्फिंग म्हणजे काय की तुमचा जो फोटो आहे त्या फोनचं चेहरा तुमचा आणि शरीर दुसऱ्याचं अशा प्रकारे करणार. तुम्हाला ब्लॅकमेल करायला चालू करणार किंवा तुमचा जो काही डाटा आहे तो डाटा तुमच्या कॉन्टॅक्टची जे आहे त्या कॉन्टॅक्टची मॉर्फिंग केलेले फोटो पाठवणार. तुम्हाला ब्लॅकमेल करायला चालू करणार की आपल्याला पैसे पाठवू, नाहीतर आम्ही संपूर्ण तुमचे जे काही कॉन्टॅक्ट आहेत त्यांना आम्ही पाठवणार. अशा पद्धतीने तुम्हाला ब्लॅकमेल करायला चालू होतात. सामान्य मनुष्य काय होतं, गावात एक त्या पायाखाली जर विसरते त्याला काय करायचं समजत नाही. काय मनुष्य आपण आपण घाबरत असतो, ते घाबरतात. मग घाबरल्यानंतर त्यांची बुद्धीमधील कामगिरी होते. मग काय करायचं त्याला, मग अशा वेळेला मग काय माणूस जे सांगेल ते पैसे त्याच्यावर ट्रान्सफरमध्ये घालून जातात. जरा बाहेर लक्ष ठेवा, थोडं आले ना मला सांग. तर काय होते अशा वेळेला मग ते व्यक्ती पाहिजे ते पैसे देते आणि मग एकदा पैसे गेले की गेले. आता याच्यामध्ये एक विषय काय आहे, थोडंसं तांत्रिक बाबतीत बोलायला गेलं तर हे जे मुले आहेत हे मुलीला कुठेतरी राजस्थान, बांगलादेश ते का दुसऱ्याच्या नावावर अकाउंट तिसऱ्याच असते. मेन कोण कंट्रोल करणार एक वेगळा असतो. तो कोणाला 1000 रुपये महिन्यात देणार, 2000 रुपये महिन्यात देणार, कोणतरी 1000 रुपयाला पाठणार, कोणतरी वर्गाला पाठणार, एवढा पाठणार, त्याच्या नावानं काय घेणार, त्याचा अकाउंट नंबर घेणार, काढून त्याच्या नावावर त्याला सांगणार तुला 2000 रुपये महिन्यात देतो. काय लाख रुपये त्याच्या नावावर काढलं, त्याचं एटीएम कार्ड पण ते आपल्याकडे ठेवून देणार, सगळ्या चेकच्या सह्या बिया घेऊन आपल्याकडे करून ठेवणार. आणि ज्यावेळेस तुला मोठा एखादा फ्रॉड होईल, फ्रॉड करतील ते तेव्हा ते पैसे काढून देणार, त्याला मात्र कमी देणार. आता कुठेतरी देशाच्या कोपऱ्यावर जाऊन बसलेले असतात आणि आपल्याला पोलिसांना तपास करत असताना बऱ्याचदा काय करतात की लवकर त्या कंपनीवर माहिती मिळते आपल्याला. जरी एका पोलिसामध्ये खबर आली 2000 तरी आपल्याला संबंधित बँकेकडून कंपन्याकडून माहिती आला 2, 4, 5, 8, 10 दिवस जातात. डिपेंड कुठली आहे त्याच्यामध्ये वेळ जातो. तो कुठं आहे की 30 रुपये 10 दिवसात ते सगळे पैसे पाठवून जातात. त्यासाठी आपण एक नवीन यंत्रणा सुरू केलेली आहे, सर्वांना माहिती करता. NCCRP हा एक पोर्टल आपण सुरू केलेला आहे. भारतीय सरकारनं हा एक अतिशय चांगला पोर्टल सुरू केला आहे, ज्याचं नाव आहे NCCRP. सगळ्यांनी तुम्ही काय NCCRP हा एक पोर्टल आहे आणि या पोर्टलवर तुम्ही तुमच्याशी जे काही फसवणूक झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावर तुमचं एक अकाउंट काढायचं. काय गव्हर्नमेंट वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही अकाउंट काढायचं. अकाउंट काढून झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुमची डिटेल्स भरावं लागते, कसा फ्रॉड झाला, काय झाला, कुठल्या नंबरवर फोन आला, ट्रान्झॅक्शन आयडी, सर्व जे काही आहे ते सर्व माहिती तुम्ही भरायची. आणि ती सगळी माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक आयडी मिळतो, तुमचा अकाउंट रजिस्टर होतो आणि तुमचे जे पैसे गेलेले आहेत, तुमचे पैसे ज्या अकाउंटला गेलेले आहेत ते अकाउंट सगळे फ्रीज व्हायला चालू होतं. संबंधित बँका काय करतात, ते एक राज्याचं होल्ड लावतात.
समजा एखाद्या व्यक्तीचा फ्रॉड झालेला त्याच्या अकाउंटमध्ये 50 लाख रुपये ट्रान्सफर झाले बी नावाच्या अकाउंटला गेले आणि त्या बी वरून 10 लाख रुपये CDEF याच्या नावावर गेले गहू झाला तर हे पुढे ट्रॅक करतं सिस्टम आणि संबंधित बँक काय करते की ती जे फ्रॉड अमाऊंट आहे त्या फ्रॉड अमाऊंटला होल्ड लावायचं काम करते आणि होल्ड झालेली रक्कम तुम्हाला परत मिळते. त्याच्यासाठी प्रोसिजर आहे कुठली फ्रॉड झालेली रक्कम जी आहे ती तुम्हाला पुन्हा कोर्टात बँकेकडून परत मिळते. त्यासाठी कोर्टात ऍप्लिकेशन द्यायला लागतं. ऍप्लिकेशन दिल्यानंतर कोर्ट पोलिसांचं सेम त्यानंतर आम्ही त्याला सेम देतो की तुम्ही ही रक्कम अशी फ्रॉड झालेली जी आहे आणि तुम्ही देण्यास काही अडचण नाही आणि त्याच्यावर कोर्ट तुम्हाला ती रक्कम देण्यासाठी बँकेला आदेश करा. हे प्रोसिजर आहे. म्हणून NCCRP आणि 1930 नंबर हा आपला सायबर फ्रॉडचा 1930 नंबर आहे. हे 2 नंबर तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा की जे तुम्ही डायरेक्ट करतो 1930 ला कसं तुम्ही बरंच हे राहते गर्दी राहते कधी लागत नाही म्हणून तुम्ही सर्वांनी ते एकदा NCCRP पोर्टलला व्हिजिट द्या त्याची माहिती घ्या. ते अत्यंत महत्वाचं आहे. आता चौथा प्रकार जो आहे याला आम्ही सेक्स्टॉर्शन म्हणतो. तर हा विषय काय आहे की फेसबुकवर इंस्टाग्रामवर कोणती व्यक्ती आपण व्यक्ती चॅटिंग करणार तुमच्याशी मैत्री करून घेणार नंतर तिथे कोणतरी एखादी महिला असणार आणि ती महिला काय करणार तुमच्या संग व्हिडिओ कॉल करणार किंवा अचानक तुमचं काही जास्त परिचय नसताना आपण व्यक्ती तुम्हाला अचानक फोन करतो अचानक महिला तुम्हाला फोन करते आणि तुम्ही कुतूहलाला फोन निवड करण्यासाठी कुतूहलापणे फोन उचलता. तुम्ही फोन उचलला की तिकडं कोणतरी महिला बसलेली असते ती घड्याळ्या अवस्थेमध्ये बसलेली असते आणि ती तुमच्याच काय अर्धा 1 मिनिट बोलते आणि तुम्ही बोलला की मग लगेच तुम्हाला काय येते ती काय करत असते तिकडं स्क्रीन रेकॉर्डिंग करत काय करत असते स्क्रीन रेकॉर्डिंग करत असते आणि स्क्रीन रेकॉर्डिंग करून तुम्हाला लगेच ती मेसेज टाकतात स्क्रीन रेकॉर्डिंग करून की बाबा तू आता माझ्यासाठी जे असतील संभाषण केलेलं आहे हे असले संभाषण मी तुझ्या सगळ्या फ्रेंडला पाठवणार. मग अशा वेळेला कोणी शिकाव होते आपला आपला घाबरून पुन्हा बघायला सांगितलं त्या पद्धतीनं तो मागे पैसे द्यायला तयार होतो. अशा गोष्टी घडतात आणि ब्लॅकमेलिंग कधी संपत नाही. एकदा सुरू झालं ना ते कधीही संपत नाही. ते कंटिन्यूअस चालू झालं ते तुम्हाला 1 लाख 2 लाख 10 लाख ते संपत नाही. त्याच्यावर पहिलाच तुम्ही 1 रुपया द्यायचं नाही. तुम्ही संबंधित पोलिसांना तक्रार करा. पोलीस तुम्हाला नक्कीच मदत करणार. जे अपार्टमेंट ब्लॉक करता येते सर्व काही करता येते त्याला आम्ही नोटीस पाठवतो आणि त्या नोटीसची दखल घ्यावी लागते संबंधित कंपनीला आणि त्याला ते सर्व ब्लॉक वगैरे करावं. त्याला आम्ही सेक्टॉर्शन होतो. त्याच्यासाठी ओळख पाहिजे असते. बऱ्याच ओळख करतात नंतर ब्लॅकमेलिंग करतात काही काळ ओळख करतात आचार्य बरं हे रूल का बंद आहे तुम्हाला फ्रॉड कॉल येतो. पहिला तुम्हाला मेसेज येतो की असं तुम्ही असं संभाषण केलं लगेच तुम्हाला एक पोलीस फोन करणार. पोलिसांचा टीपी असलेला तुम्हाला फोन येणार आधी त्याला असं केलेलं असते त्यात पोलिसांचा फोन बघितला तो एकदम घाबरून त्याला सुचत नाही कोणाला सांगायचं मुश्किल. मला तर काही महिन्यातनं 2 महिन्यात एखादा तो ऑफिस संपर्क साहेब असं झालं बघा काय करू साहेब असं झालं काय करू नको शांत बस म्हणलं काही पैसे देऊ नकोस काही करू नको शांत बस त्याला म्हणून काय करायचं करत आपण कुठं द्यायचं नाही म्हणून काही फरक पडत तुम्ही असं म्हटलं की काहीच करू शकत ती व्यक्ती काहीच करू शकते. तर फेसबुक वापरताना सोशल मीडिया वापरत असताना सगळ्यांनी या गोष्टीची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विशेषतः महिलांनी रिपीट होतो मी महिलांनी की आपले फोटो लावत असताना अनोळखी व्यक्तीचा कुणाला एक फ्रेंड रिक्वेस्ट देऊ नका आणि आपले फोटो लावत असताना विचार करून लावा जेणेकरून नाहीतर मग काय होते की बऱ्याचशा अशा तक्रारी झाले महिलांच्या बद्दल की ते फोटो वापर करतात चेहरा दिसा आणि बॉडी शरीर दिसा कुठे घेवायचे शरीर आणि बॉडी असं करून वापरून करून ते कुठेतरी इकडे टाकतात. पण तुमचा फोटो कुठं जाईल जगाच्या वेबसाईटवर त्याचा काय भरोसा नाही आणि कुठल्या वेबसाईटवर जाईल ते तुम्ही विचार पण करू शकता. अशा विचित्र वेबसाईटवर जाऊन ते फोटो तुम्ही पडतात. डेटिंग ॲप असते डेटिंगचे काही असतील आणि दुसरे असतील अशी वेबसाईट असतील त्यावर तुमचे फोटो लागायचे असतील अशी परिस्थिती आहे. तेव्हा अशा काळामध्ये आपण सावध राहणं फार गरजेचं आहे. आता क्रिकेट फ्रॉडचा प्रकार आहे. मेजॉरिटी इन्व्हेस्टमेंटच्या नावाला फार मोठ्या प्रमाणात फ्रॉड केले जातात. तुम्हाला फोन केला जातो सांगितलं जातं की आमचं असं तुम्हाला थांबा मारणार काय तुम्हाला म्हणा आमचं सॉफ्टवेअर आहे हे सॉफ्टवेअर आहे तुम्हाला म्हणा फॉरेक्स ट्रेडिंग करतो आम्ही फॉरेक्स ट्रेडिंग करतो आम्ही आणि काय सांगा की तुम्हाला आम्ही महिन्याला 10 तिकीट देतो 20 तिकीट देतो असं काही बनवणी करतात. आता मेजॉरिटी मोठे फ्रॉड होतात ते शेअर मार्केटशी संबंधित असतात. कम्प्लीट फ्रॉड कंपन्या संपूर्ण फ्रॉड होतात. यांच्याकडे का हे फ्रॉड कंपन्या मेजॉरिटी ऑपरेट होणारे जे असतात ना मुंबईमध्ये पास करतात एक फेक कॉल सेंटर जातात. एक फेक कॉल सेंटरची केस ना एकदम चकचकीत जसे प्रायव्हेट कंपन्या असतात ना तशा पद्धतीने 400-500 फुटाचे मोठे खेळ घेतले असते फ्रॉड
आणि जसं कंपन्या नंतर काय तशा पद्धतीने सॉफ्टवेअर कंपन्या घेतात तशा पद्धतीने ते क्राऊड क्रिएट करून आणि तिथं अक्षरशः लोक वर्कर करून शिकलेली मुलं असे तिथं जॉबला ठेवलेले असतात. माहिती पण असते त्यांना की आपण फ्रॉड करतो, त्याला पण माहिती नाही, त्याला पण माहिती नाही हे नंबर दिले त्याचा कॉल करायला त्याच्यामध्ये जे सांगितलं आहे. आता मध्यंतरी अशी बाहेर घटना घडली होती कुठल्या तरी देशामध्ये, सिंगापूर कुठला तरी देश होता, त्या देशामध्ये इंडियाचे कित्येक लोक, सिंगापूरच्या असं कुठं मला वाटत नाही आहे, जवळजवळ 250 भारतीय युवकांना या असं जॉब लावतो म्हणून त्यांना घेऊन गेले तिकडं आणि घेऊन जाताना वेगळ्या घेऊन गेली सगळ्यांना. आणि त्यांना कुठं लावलं त्यांनी असं जगामध्ये फ्रॉड जे चालते सायबर फ्रॉड, त्या ठिकाणी या लोकांना, या पोरांना, भारताच्या पोरांना त्या ठिकाणी जॉबला लावतो घेऊन गेले. आणि कसे घेऊन गेले वेगळ्या देशात जहाजात एक कंटेनर बिटेनर लागतो पिक्चरमध्ये तशा पद्धतीने घेऊन गेले. आणि तिथं जवळजवळ 250 युवक असे अडकलेले होते की ज्यांना काय म्हणजे त्यांना अक्षरशः बंदुकी लावून त्यांना तिथं फ्रॉड काम करायला लावतो, म्हणजे पूर्णपणे त्याला तुरुंगात टाकायचं अशा पद्धतीने इतकी भयानक परिस्थिती. आणि या अध्यापक मुलं गेली अशा पद्धतीनं आणि तिथं जाऊन फसले. शेवटी भारत सरकारनं त्याच्यामध्ये इंटरव्ह्यू करून असे फसले जवळजवळ 250 मुलांना भारत सरकारनं सोडवून आणलं. इतकी मोठ्या प्रमाणामध्ये हे जागतिक पातळीवर हे प्रकार चालले. आपण विचार करू शकत इतकं भयानक प्रकार हे सायबर हे सुरुवात चालले. असं म्हणतात की अज्ञान हा माणसाचा शत्रू आहे आणि आपल्याला एक खरंच शत्रू आहे, आपल्याला ज्ञान असणं हे आता गरजेचं आहे. काळ बदलत चाललेला आहे. जर आपल्याला हे सायबर गुन्ह्याचं ज्ञान नसेल तर माणसाचं एवढं नुकसान होऊ शकते की या सायबर ब्लॅकमेलिंग मध्ये अक्षरशः मुलांनी आत्महत्या केल्या, मुलांनी युवकांनी आत्महत्या केलेली आहे ब्लॅकमेलिंग मध्ये. पैसे दिवस थकले आणि अपघात होते, म्हणजे अक्षरशः फास लावून घेतलेले विष पाहिजे. इतकं भयानक प्रकार आपल्या त्याच्यामुळं ब्लॅकमेलिंग हे फार भयानक असते. आणि याच्यामध्ये एका चक्रीवाद दोष अडकला तर तो अडकला, तो काय याच्यातून बाहेर पडू शकत नाही. त्याच्यामुळे सर्वांनी या संदर्भात जागरूक राहणं गरजेचं आहे. आणखी एक प्रकार आहे याच्यामध्ये युट्यूबला किंवा फेसबुकला पॉईंट जास्त पॉईंट असतील, जुन्या मूर्त्या असतील, हा कोण तर आपल्याला जुन्या मूर्त्या स्टेटस लावलेला असतात, काय लावलेलं असतात किंवा जुने पॉईंट असतात लोकांच्याकडे. ते जुने पॉईंट आणि एक विक्रीसाठी ते तुम्हाला कॉल करतो, तुम्हाला संपर्क साधतात की आमच्याकडे ब्युटी पॉईंट विकत देतो, जुन्या मूर्त्या विकत देतो, मग आम्हाला तुम्ही ते विका, आम्ही तुम्हाला 10 लाख देतो, 15 लाख देतो, असं काही सांगितलं. मग ते माझ्या घरात कसं चालतं, घरात म्हणजे माझा भाचा त्याला असंच एखादं पॉईंट मिळतो म्हणून सांगितलं. मी सांगायला त्याला मला आमच्याकडे रोज लोक येतात, पैसे काय भरायच्या मागणी पुढे लोक फ्रॉड लोक असतात, एवढं सांगून पण मी सांगायला होतं तरी पण त्यानं ते 5,000 रुपये त्याला दिले. आणि कशासाठी दिले त्याला जाब काय मारली, तुम्हाला मी 5 लाख रुपये देणार आणि त्यासाठी ते आम्हाला डॉलरमधलं रुपये कन्वर्ट करण्यासाठी तुम्हाला ते 2% भरायला लागतात, 5,000 10,000 भरा म्हणून सांगितलं, काहीतरी 5,000 भरले. आता मी एवढा पी आहे, त्याच्यावर एपीए होतो मी, एपीए असून सांगतो फ्रॉड असते, भाज्याला सांगते तरी त्याला समजलं लागतं सांगायला, तरी तरी पैसे भरायचे भरले. म्हणजे किती मूर्ख लोक असतात जगामध्ये हे समजून घ्या आणि जागरूक राहा. कारण आत्ताच्या काळामध्ये फोन वापरते आपण, फोन वापरते हे अँड्रॉइड म्हणजे अक्षरशः लोकांच्या हातामध्ये हत्यार आहे, काय प्रत्येकाने आपल्या हातावर बसले. कोणी कोणाचं शूटिंग घेते, नंतर ब्लॅकमेलिंग चालू करते, रेकॉर्डिंग करते, काय काय वाटत ते करत असतो. हे अशा प्रकार होत आहे ना. तर आपण जागरूक असं गरजेचं. ब्लॅकमेलिंग कोणी करायला लागलं म्हणून ब्लॅकमेलिंग पाहिजे, या आमच्याकडे या तुमची गोपनीयता राहणार, हे प्रकार चालत आहे. अशा बऱ्याच पद्धती आल्या तर कुठं सर्च मारला घ्या तुम्ही, काही तुम्हाला घर भेटत नाही. ऑनलाईन सर्च मारा, तर मध्यंतरी आपल्याला असं करणार आहे, त्याला काय त्याचं मुंबईमध्ये महानगरपालिकेवर ते गॅस पाईपद्वारे गॅस मिळालं आणि त्याला ते त्याचं रजिस्ट्रेशन करायचं होतं, मोबाईलवर अपडेट करायचं होता. त्याला सर्च मारला महानगर गॅसचा, सर्च मारल्यानंतर फॉर्म बी मारला, त्याने त्याला फोन आला की आम्ही महानगर गॅसमधून बोलतोय आणि आम्हाला असा फॉर्म जो आहे तुम्ही 5,000 रुपये भरले ते आलेले आमच्याकडे परत आम्हाला पाठवा. ते लिंक पाठवली, त्या लिंकवरून तुम्ही पैसे भरावं सांगितलं. त्याला विश्वास नसतं ना, ते लिंक पाठवली, एपीके डाउनलोड केला, तिने त्याला प्रोसेस ऍक्सेस केल्याकडे 2,81,000 सुद्धा 2,81,000 2 मिनिटात थांबलं झाले. असे प्रकार होत आहे. त्यामुळे कुठलाही मेसेज आला, कुठे काही मेसेज पाठवते, मेल पाठवते, लॉटरी लागली म्हणून सांगू दे, आणि काही सांगू दे, असे काही पदावले करतात. तर अशी कुठलीही पदावली जरी झाली तर त्याला तुम्ही बळी पडू नका. आणखी अजून सांगायला गेलं तर तुम्हाला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही टिप्स तुम्हाला सांगतो की आपण जे
जे मगाशी तुम्हाला एनसीसीआरपी बँकला पैसे झाले तर ते ब्लॉक होतात हा. आता बरेच माझ्या मित्राबद्दल काय झालं, कुणाला अनोळखी माणसाला पैसे देऊन अशा अकाउंट पैसे देऊ नका. आता माझा एक मित्र आहे, त्याचं याचं दुकान आहे, त्याचं दुकान आहे त्याच्याकडे एक आला, माझ्या आईची तब्येत फुगलेली आहे, त्या आजारी आहे, सांगलीमध्ये आहे, त्याला इमर्जन्सी पैसे पाठवायचे आणि भाऊसाहेब जरा मला सगळं काय द्या आणि मी तुम्हाला काय झालं त्याला असं सांगितलं आणि यानं दिलं 20,000 रुपये. विचार बँकेला आणि 2 दिवसात तुझ्या बँकेला लागला म्हणून 20,000 रुपये होल्ड लागला आणि अकाउंट सीज झालं का घेण्याचे पैसे दिले, घेण्याचे पैसे टाकले 20,000 रुपये ते असेच फ्रॉड झाले, फ्रॉड बँकेमध्ये टाकले. त्याला पण माहिती होतं हे पैसे अशा पद्धतीने ब्लॉक होतात. त्यांनी काय केलं की याला ह्याच्या अकाउंटवर टाकून दिले, पैसे ह्याच्या अकाउंट ब्लॉक झाले ना. असे बऱ्याच लोकांनी तक्रार येत आहे की त्याचा काही संबंध नव्हतो गुन्ह्याशी, तरी सुद्धा त्याचे अकाउंट ब्लॉक होतं. का तर कोणाकडे ते पैसे जे घेतात ते फ्रॉडस्टरच्या अकाउंटवर आलेले पैसे त्याला ब्लॉक होतो. याच्यासाठी पुढे आपण एक काळजी घेणं गरजेचं आहे की आपलं सॅलरी अकाउंट जे आहे, आपलं मुख्य अकाउंट जे आहे ते अकाउंट बाजूला ठेवायचं, त्यात कोणाकडे पैसे घ्यायचे नाही. जे आपलं सॅलरी अकाउंट आहे, आपलं महत्वाचं जास्त अकाउंट जे आहे बॅलन्सवर ते बाजूला ठेवायचं आणि एक साधं गुगल पे साठी आणि साध्या ट्रान्झॅक्शनसाठी एक सेपरेट अकाउंट ठेवायचं, त्याचा मोबाईल नंबर पण सेपरेट ठेवायचा आणि आपलं हे जे मेन अकाउंट आहे जे आपलं सगळं काही आहे त्याचा तर नंबर द्यायचं म्हटलं की साध्या अकाउंटमध्ये लावा. तर इथून पुढे तुम्ही आता एक काळजी घ्या, तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो साध्या अँड्रॉइड फोन मध्ये नाही, साध्या फोन मध्ये ठेवून घ्या. साध्या फोन मध्ये ठेवून द्या तुम्ही, जेणेकरून तुमचा तो ऍप होणार सगळ्यात चांगले आहे. तुमचं जास्त बॅलन्स वाला सगळ्या अकाउंटचा जे नंबर आहे मोबाईल नंबर ते सिम्पल आपल्या पटकाचे फोन असतात ना त्याच्यामध्ये घालून घ्या. आणि तुमचं गुगल पे साठी वापरताय कनेक्टिव्हिटीसाठी ते छोटंसं दुसऱ्या अकाउंटमध्ये ठेवा. एक आपला चांगला उपाय आहे, तुमचे पासवर्ड चांगले ठेवा, पासवर्ड कोणाला शेअर करू नका. तुमची मेल आयडी वगैरे जे आहे ते कोणालाही त्याचे पासवर्ड कोणाला शेअर करू नका. पासवर्ड ठेवत असतात जे स्टँडर्ड आहे ते पद्धतीने करा. त्याच्यामध्ये अल्फाबेट येईल, अल्फाबेट नंबर येईल, न्यूमरेटर येईल, अशा पद्धतीने तुम्ही पासवर्ड करा. हे काळजी घेणं आपली काळजी महत्वाची आहे. आता 10 मिनिटं आम्ही पोहोचतोय, ठीक आहे. या ठिकाणी सर्वजण आला त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करतो. तात्पुरतं आता आपलं स्वागत समारंभ आहे. मी प्रतिष्ठान स्वागत करतो. साहेब पुण्यावर आणखी मी पुन्हा येईल, आपण पुन्हा चर्चा करूया. धन्यवाद.
फुलांच्या वर्षावात सर्व मान्यवरांचं स्वागत. जोरापाटी आहे. एवढी आहे बघा आता